नमस्कार. वेलकम टू तन्वी क्लासेस. तन्वी क्लासेसमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथीमधील इंग्लिशचे काही वाक्य करायचे पाहू. त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे. पेज नंबर आहे पहा 65. इथे दिलेलं आहे चेंजिंग सेंटेन्स. वाक्यात बदल करा. रीड अँड चेंज द सेंटेन्स. वाक्य वाचा आणि बदला. टीचर, चेंज वन वर्ड ॲट अ टाइम अँड मेक डिफरंट बट मिनिंगफुल सेंटेन्स. शिक्षक काय म्हणतात, एक शब्द बदला, एका वेळेस एक शब्द बदला आणि अर्थपूर्ण असे सुंदर वाक्य तयार करायचं. त्याला एक्झाम्पल, माया सेल्स बटर. माया लोणी विकते. आता ह्याची किती किती वाक्य होतील पहा. माया टेक बटर. माया लोणी घेते. माया बाईज बटर. माया लोणी विकत घेते. माया सेल्स मिल्क. बटरच्या ऐवजी इथं मिल्क घेतलं. माया दूध विकते. माया सेल्स व्हेजिटेबल. माया व्हेजिटेबल भाजीपाला विकते. तर समजा एखादं नाव घेऊ आपण, मोहन प्ले खो खो. पूर्ण वाक्य बदलून जाईल. मोहन प्ले खो खो. मोहन खो खो खेळतो. सीता गो होम. सीता घरी जाते. अशा ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला हे वेगवेगळे वाक्य करता येतात. खूप वाक्य बनवता येतील. सायली कम ॲट होम. सायली घरी येते. रोशन लुक मिल्क. रोशन दूध पाहतो. किंवा रोशन गिव मिल्क. रोशन दूध देतो. देतो. त्याचप्रमाणे आता इथं पहा, आय सॉ 2 बर्ड्स. मी 2 पक्षी पाहिले. ही सॉ 2 बर्ड्स. त्याने 2 पक्षी पाहिले. आय सॉ 2 काऊज. मी 2 गायी पाहिल्या. यू सॉ 3 बर्ड्स. तू 3 पक्षी पाहिले. आय सॉ 2 बॅग्स. मी 2 बॅग पाहिल्या. आय सॉ माय बॅग्स. माझी पिशवी पाहिली. आय सॉ माय बॅग. या ठिकाणी चेंजेस कुठे आहे, ते बॅग्स आहेत, पिशव्या. आणि या ठिकाणी बॅग, एक पिशवी पाहिली. आय फाउंड माय बॅग. मला माझी पिशवी सापडली. शी फाउंड माय बॅग. तिला माझी पिशवी सापडली. असंही म्हणू शकतो आपण, शी फाउंड हर बॅग. तिला तिची पिशवी सापडली. शी फाउंड हर पेन. तिला तिचा पेन सापडला. यू फाउंड माय बुक. तुला माझे पुस्तक सापडले. अशा प्रकारे या ठिकाणी आपण खूप असे वाक्य करू शकतो. फाइंड अदर शॉर्ट सेंटेन्स इन द बुक अँड ट्राय टू चेंज देम. पुस्तकात आणखीन काही वाक्य आहेत, ते शोधा आणि त्याचा बदल करण्याचा प्रयत्न करा. जसे की प्रिया लाईक स्वीट्स. प्रियाला स्वीट्स म्हणजे गोड आवडते. द स्काय इज फॉलिंग. आकाश पडत असल्याचा भास होतो. ही रिच्ड द मँगो ट्री. तो मँगो ट्रीवर पोहोचला. शी रिच्ड ॲट द स्टेशन. ती स्टेशनला पोहोचली. डोंट टच माय शिप. माझ्या मेंढीला स्पर्श करू नका. असे होऊ शकतो, डोंट टच माय बुक. माझ्या पुस्तकाला स्पर्श करू नका.
वी हॅव अ पोस्ट बॉक्स इन आवर क्लास. आमच्या वर्गात पोस्टपेटी आहे. वी हॅव अ बोर्ड इन आवर क्लास. आमच्या वर्गात फळा आहे. किंवा वी हॅव अ न्यू बोर्ड इन आवर क्लास. आमच्या वर्गात नवीन बोर्ड आहे. अशा प्रकारे आपण खूप काही वाक्य छोटे छोटे करू शकतो. थँक्यू.